नमस्कार मित्रांनो, प्रमोद तोंडवळकर या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मी काही कामानिमित्त बोरिवलीला आलो होतो. तर आता मागठाणेपासून ते ओबरॉय मॉलपर्यंत कसा पाऊस आहे हे आपल्याला बघायला मिळेल. ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. आणि तुम्ही बघू शकता जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस एकदम मुसळधार पडत आहे. हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. हे आता आपल्याला मुंबई मेट्रो लाईन 7 दिसत आहे. हे मागाठाणेचे मेट्रो स्टेशन आहे. बहुतेक गाड्यांचे पार्किंग लाईट्स चालू ठेवले आहे. तुम्ही बघू शकता इथे ट्रॅफिक जाम झालेले आहे. थोडेफार पाणी साठल्यामुळे इकडे हे हायवेवरती ट्रॅफिक जाम झालेले आहे. गाड्या एकदम स्लो स्पीडनी चालत आहेत.
हे महिंद्रा अँड महिंद्रा म्हणजे पोईसर मेट्रो स्टेशन आहे. बहुतेक गाड्यांचे पार्किंग लाईट चालू ठेवले आहे. गाड्या एकदम स्लो स्पीडने चालत आहेत. हे बाणडोंगरी म्हणजे आकोर्ली मेट्रो स्टेशन आहे.
हे पुष्पा पार्क म्हणजे कुरारचे मेट्रो स्टेशन आहे. हे पठाणवाडी म्हणजे दिंडोशी मेट्रो स्टेशन आहे. आता आपण ऑबरॉय मॉलच्या समोर गोरेगाव मुलुंड लिंक रोडवरती पोहोचलो आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग? हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.